हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही आलेलो आहे अस्सल मराठ मोड्या रेस्टॉरंटमध्ये, जे की सॅन रमोन कॅलिफोर्नियामध्ये आहे. आणि जसं आपण एंट्री करतो तसंच खूप मोठी पेंटिंग शिवाजी महाराजांची तुम्ही पाहू शकता. आणि पेंटिंग पाहूनच मला लिटरली असं घुसबंप आले. आणि इकडे लिहिलेलं आहे, जगावे तर वाघासारखे, लढावे तर शिवबासारखे. आतमध्ये गेल्यावर छान त्यांनी एक मोठी समई ठेवली आहे, देवारा, गणपती आणि एक देवीची मूर्त. आणि विशेष म्हणजे त्यांनी गुढी पण उभारलेली आहे. त्यानंतर एका भिंतीवर जिजाऊ मासाहेबांचा फोटो. आणि हे जे ज्वेलरी दिसत आहे तुम्हाला, ही आपली महाराष्ट्रीयन पारंपरिक ज्वेलरी. या साईडला राणी लक्ष्मीबाई झाशी ची राणी, त्यांचा फोटो होता. आणि हे जे पडदे दिसत आहे तुम्हाला मागे, म्हणजे ते एक मला त्या रेस्टॉरंटमधलं विशेष वाटलं, जे की त्याच्यावरती जे आपले पारंपरिक सण आहे, जसं मकर संक्रांती, गुढीपाडवा, वटसावित्री, गोंधळ, हे बघा इथे गोंधळचं दिसेल. तर हे पाहून मला इतकं नवल वाटलं, इतकं आश्चर्य वाटलं. आणि हे पूर्ण पडदे असे हे केले आहे बघ, आई, ताई आणि माई, हे जे की आपण आईला असं म्हणतो, तर त्यांनी ते पण असं प्रेझेंट केलं. आणि इकडे दिसत असेल तुम्हाला दालन, संगीत दालन, त्या साईडला एक सेक्शन होता जिकडे कोणाला प्रायव्हेट पार्टी करायची असेल. आणि सगळ्यात आवडणारं मला हे जे शिवकालीन पत्रव्यवहार जसा व्हायचा ना, तसं त्यांना त्यांचं मेन्यू कार्ड बनवलं होतं. तर ह्या रेस्टॉरंटमध्ये मी पहिल्यांदा गेली, तर म्हणजे खूप खूप जास्त आवडलं मला. आणि मी सगळं असं कवर करायचं ट्राय केलं. त्यानंतर फूड तर अरे बापरे, झुणका, भाकर, ठेचा सगळं होतं. पण आम्ही ऑर्डर केलं मिसळपाव. आम्हाला तेच वाटलं की इथं मिसळपाव खूप चांगली असणार आहे, मिसळपाव, वडापाव. तर हे बघा आमची मिसळ आणि त्याचा कट, अरे बापरे, इतका भारी, इतका स्पायसी होता की काय सांगू. आणि ह्या दोन तीन असं चटण्या होत्या. स्पृहानी वडापाव घेतला होता, वडापाव पण खूप टेस्टी होता. आणि हे जे दिसत आहे तुम्हाला, हे आहे आपल्या मिसळवरचा कट. ओ हो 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 हो. आणि त्यांची द्यायची पद्धत पण इतकी भारी होती ना. आणि त्यांचे असे जे सगळे भांडे जे होते, ते पण सगळे आपले असे ऑथेंटिक मराठी स्टाईलचे होते. स्पृहा इकडे इकडे मस्त आपला वडापाव खात होती. आणि मग आम्ही बस हे घेऊनच आम्ही मस्त एन्जॉय केलं. आणि हे बघा, हे त्याच्यामध्ये स्पायसेस, अजून चटण्या होत्या. तर खूप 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 छान वाटलं. तर हे असं हे सगळं जर तुम्हाला आधी थोडं वाटायचं की इंडियन फूड मिस होते, इंडियन फूड, प्रत्येक बाहेर राहणाऱ्या लोकांना तेच एक वाटते की आपल्याला इंडियाचे जे स्पायसेस फूड आहे ते खायला भेटत नाही. पण असे जर रेस्टॉरंट आले आपल्या सिटीमध्ये तर किती मस्त, किती मजा. मग तर मला हे रेस्टॉरंट खूप खूप आवडलं. तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करून सांगा. थँक्यू.